परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी। समर्थ लेखणी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा। मी हेमंत कुमार केळकर। मित्रांनो, दिवाळीमध्ये मुलांना सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे किल्ला बनवणं, मातीचा किल्ला आणि दिवाळी फटाके। प्रतापगडाची प्रतिकृती करमाळ्यामध्ये हो, ज्या करमाळ्यामध्ये भुईकोट किल्ला आहे, ज्याला एक इतिहास आहे, अशा भुईकोट किल्ला वेस मध्ये मुलांनी प्रतापगडाची प्रतिकृती साकारली। प्रतापगडाची प्रतिकृती बनवताना मुलांनी काय काय केलं त्याबाबत लहान मुलांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना जी जानकारी दिली ती आता आपण पाहू। आज या ठिकाणी आपण लोकप्रिय हनुमान बाल मंडळाचा जो करमाळ्यातील मंडळ आहे, या ठिकाणी आपण आलो आहे। त्यांनी दिवाळी निमित्त या ठिकाणी किल्ला बनवला आहे। आपण त्या मुलांशी या ठिकाणी बातचीत करूया। या इकडे मुलांनो या, खाली या इकडे। कोणता किल्ला बनवला आहे तुम्ही? प्रतापगड। किती दिवस लागले तुम्हाला हा किल्ला बनवायला? 8 दिवस। 8 दिवस लागले? अरे वा। त्याच्यासाठी तुम्ही माती वगैरे कुठून आणली? किल्ल्याचं काम चालू आहे ना, म्हणजे किल्ल्यातून किल्ल्याची माती आणली का बनवायला? अरे वा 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 वा। तुम्ही खूप छान प्रकारे आपण या ठिकाणी बघू शकतोय। केदार बुरुज, शिवपुतळा, सूर्य बुरुज, हनुमान मंदिर, यशवंत बुरुज, रेडका बुरुज, म्हणजे एवढ्या लहान लहान मुलांनी हे जे छोटे छोटे बुरुज, छोटे छोटे ज्या गोष्टी दाखवल्यात त्या खूप कौतुकास्पद आहेत। तिथं मंदिर सुद्धा त्यांनी बनवलेलं पाहतोय आपण, खूप छान प्रकारे मंदिर बनवलंय या ठिकाणी। तसेच या ठिकाणी दक्षिण बुरुज बनवला आहे, चोरवाट बनवली, या चोरवाटेला इथं या ठिकाणी दोरी लावलेली दाखवली, म्हणजे किती बारीक अभ्यास करून त्यांनी या ठिकाणी किल्ला बनवलेला आपण पाहतोय। त्या ठिकाणी त्यांनी विहीर केली आहे, गुफा केली आहे, ज्या पद्धतीने प्रतापगडाला इथं अफजल बुरुज, टेहाळणी बुरुज हा सुद्धा केला, ज्यावरून आपली माऊली टेहाळणी करायची, प्रवेशद्वार वगैरे, खूप छान पद्धतीने या ठिकाणी यांनी हा किल्ला बनवला आहे। इकडे हनुमान मंदिर, त्यामध्ये हनुमानाची मूर्तीसुद्धा दिसते आपल्याला हनुमान मंदिरात। त्या ठिकाणी आपण पाहू शकतो हनुमानाची मूर्ती त्यांनी हनुमान मंदिरात बसवली आहे। आणि विशेष म्हणजे याच ठिकाणी हनुमानाचं मंदिरसुद्धा आहे, जे आपण या ठिकाणी पाहू शकतो आहे। रामदास स्वामींनी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि याच मंदिरासमोर आज हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो आहे। आपल्या कर्माचे प्रतिनिधी माननीय अविनाशजी जोशी यांच्या प्रयत्नातून आज हा किल्ला आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी पाहायला मिळतो आहे। कर्मातील खूप लोकांनी या ठिकाणी किल्ल्याला, या छोट्याशा बनवलेल्या किल्ल्याला भेट दिल्यात आणि या मुलांचं कौतुक केलं। या ठिकाणी आखाडासुद्धा पाहतोय आपण कुस्तीचा।